धावा केल्या होत्या शौर्य स्फोट नवलाई संघाकडून. तोच खेळाडू गोलंदाजीत आपलं कसब दाखवतोय. तर बघूया 5वं षटक घेऊन आलाय. सामना करेल तो प्रथमेश. धावसंख्या झाली ती 3 गड्यांच्या मोबदल्यात 37. 12 चेंडू 28 धावा. अवधूत याचा पुढचा चेंडू प्रथमेशसाठी. आणि हाही सुंदर चेंडू टटवलाय. चेंडू मात्र आणि नक्कीच 2 धावा मिळता येते प्रथमेशाला. संघाची धावसंख्या झाली आहे 39. 11 चेंडू 26 धावा. 11 चेंडू 26 धावा. 3 गड्यांच्या मोबदल्यात धावसंख्या झाली ती 39. अवधूत याचा पहिल्या चेंडूवर 2 धावा मिळवण्यात यशस्वी झालाय तो प्रथमेश. बघूया दुसरा चेंडू कसा टाकला जातो अवधूत याच्याकडून. सामना करेल तो प्रथमेश. आणि हाही चांगला तटवलाय चेंडू. नक्कीच किती धावा मिळतात ते बघूया. आणि 2 धावा ह्याही चेंडूवर घेण्यात यशस्वी होतोय तो प्रथमेश. संघाची धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली ती 41. 10 चेंडू 24 धावांची आवश्यकता आहे. 10 चेंडू 24 धावा. अवधूत याचा तिसरा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय तो प्रथमेश. धावसंख्या झाली ती 3 गड्यांच्या मोबदल्यात 41. अवधूत याचा तिसरा चेंडू प्रथमेशसाठी. आणि सुंदर झेल घेतलाय. प्रथमेश सोनार बाद होतोय. चौथा सुयोग भाटकर. 9 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता आहे. 9 चेंडू 24 धावा. अवधूत याचा पुढचा चेंडू सुयोगसाठी. 9 चेंडू 24 धावांची आवश्यकता आहे ती आर एस स्पोर्ट्स संघाला. आणि सुंदर चटवलेला चेंडू. चेंडू जातोय 6 धावांसाठी. चार गड्यांच्या मोबदल्यात 47. 8 चेंडू 18 धावा. 8 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता आहे. अजून या षटकातील 2 चेंडूंचा सामना बाकी आहे. बघूया सुयोग कसा. आणि चांगला तटवला आहे चेंडू. आणि
नवीन फलंदाज दाखल आहे तो परिमल मयेकर. 7 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता आहे. अवधूत याचा शेवटचा चेंडू परिमलसाठी आणि सुंदर तटवलाय चेंडू. चेंडू उग्या किती धाव मिळतात या चेंडूवर. 2 धाव पूर्ण केल्यात त्या. चांगली रनिंग केली ती उपेश याने. दरम्यान धावसंख्येत भर होते या 2 धावांनी. धावसंख्या झाली आहे ती 49. 16 धावांची आवश्यकता आहे. 6